नमस्ते सर्वांना. तर इथे बघा मी निघायला एकदम रेडी आहे आणि येताना बघा फक्त एकच बॅग होती ना, जाताना बघा दोन्ही हात भरून जाणार आहे. आतमध्ये गॅससुद्धा बंद केलेला आहे, गाडीसुद्धा आतमध्ये घेतलेली आहे आणि कवर नंतर घालून मी, कारण तो ओला आहे. बाईकचा कवर घातलेला आहे, त्यालासुद्धा टाळा मारलेला आहे. पाठचे रूमसुद्धा साफ झालेले आहेत. काकी या हो इकडे या. काकींसाठी साडी गिफ्ट मी विसरलो. काव्या कुठे आहे? इथून देऊ ना? 5 मिनिटात ना आला की मग काकाला सांगतो. चालेल चालेल पोचवते. बाय बाय. चला. सकाळचे 10 वाजले 10 आणि ट्रेन आपली अर्धा तास लेट आहे. तर आता बघा इकडे आपली ट्रेन आलेली आहे. आता मी तुम्हाला डबे कसे ते मला सांगतो. बघा हे सर्व जनरल कंपार्टमेंट्स आहेत आणि ह्याच्यानंतर आहे ही स्पेशल, म्हणजे ही 2 चेअर AC आहे. ह्याची तिकीट काहीतरी 1000 रुपये आहे आणि हा आपला डबा आहे 3 चेअर AC, म्हणजे 3 सीट्स असतात ACच्या. सर्वात आधी तर मी वरती जातो आणि झोपतो, कारण ही ट्रेन डायरेक्ट चिपळूण आणि पनवेलला थांबते. तर मी जरा झोपतो. पण कसं आता मला वाटलं काय चिपळूण स्टेशन आला, म्हणून मी जरा बाहेर चेक करायला गेलो. तर बाहेर बघितलं तर बोके स्टेशन आला होतं. बोके तर म्हणजे जवळच आहे. मी बाहेर बघू शकतो एकदम मस्त फ्रेश आणि हिरवेगार वाटतंय. आता डायरेक्ट आपण चिपळूणला जेव्हा गाडी येईल तेव्हा उतरूया. मी झोपलो असलो तरी तुम्हाला बाहेरची सिनेरी मी नक्कीच दाखवतो. बघू शकता माझी ही ना लास्ट म्हणजे वरची सीट आहे झोपायची आणि मस्त AC मध्ये त्यांनी ब्लँकेटसुद्धा प्रोव्हाइड केले होते आणि वरती उशीसुद्धा दिली होती आणि खाली पण तुम्ही बघू शकता ते घालायलासुद्धा दिलं होतं. एकदम मस्त वाटत होतं. असं वाटत होतं तिकडे झोपून राहू. पण आता स्टेशन आलं आणि खूप भूक लागली होती, कारण सकाळी मी नाश्ताच नाही केला होता आणि मी वाट बघत होतो काहीतरी खायला येईल, पण या गाडीमध्ये काहीच खायला येत नाही. बाहेर सिनेरी बघू शकता, जसं येताना सिनेरी होती तशीच आहे, एकदम छान. आणि वेगवेगळ्या ट्रेन असे बघा क्रॉसिंगला उभी राहतात, म्हणून ट्रेन्सला लेट होतात. आणि ही सुद्धा ट्रेन आमची 40 मिनटं लेट आलेली आहे. आणि इथे बघा 1:30 वाजता हे बिर्याणीवाले आले, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही टाईपची बिर्याणी. तर मी इकडे व्हेज बिर्याणी घेतलेली आहे. ही व्हेज बिर्याणी मला 80 रुपयाला पडली एक डब्बा. आणि तशीच नॉनव्हेज बिर्याणीसुद्धा होती, ती मग 120 रुपीजला होती. डबा बघितला, हात लावला तेव्हा गरम गरम होता. या गाडीमध्ये पॅन्ट्री नाही आहे तरीसुद्धा डबा गरम होता एकदम. आणि टेस्टला तुम्ही विचारा तर तुम्ही बघू शकता की आपली बिर्याणी कशी दिसते. मला तो डायलॉग माहिती आहे ना, तुम बिर्याणी में उस इलायची की तरह हो जो मुझे पसंद नहीं है. एकदम छान होती. आणि तुम्ही बघू शकता ना वरचं आहे ना, जेव्हा खाली असं वाकून बसावं लागतं. वरती व्हेज आणि खाली नॉनव्हेज ट्रीट चालू आहे. सर्व पॅसेंजर्स बघा. आणि या गाडीची टूरसुद्धा मी तुम्हाला नंतर देईन, जेव्हा पनवेलच्या नंतर देईन. ही गाडी तुम्ही बघू शकता कशी दिसते, पॅसेंजरनी भरलेली आहे. मध्ये मध्ये सीट्स खालीसुद्धा आहे. जास्त तर तुम्हाला काय वॉटरफॉल दाखवू नाही शकत, पण मोजकं जिकडे मला माहिती होतं की आता इकडे वॉटरफॉल दिसणार आहे, शॉर्ट एकदम स्मॉल, तर ते मी तुम्हाला दाखवतो. त्याचा आवाज पण एकदम छान. आता मी जरा स्लो मोशनवर व्हिडिओ होतो. खूप छान वाटत आहे.
मुंबई टू रत्नागिरी आलो तसंच तीच सिनरी बघा मी तुम्हाला परत दाखवली. खूप छान वाटली. चला तुम्हाला मी आता नॉन AC स्लीपिंग कंपार्टमेंट दाखवतो ते की ते कसं दिसतं आणि कसं आहे ते. तर तिथे तुम्ही बघू शकता हे स्लीपिंगच आहे, जसं आपलं आहे तसंच आहे. फक्त डिफरन्स काय आहे की इकडे AC असते, आपल्याकडे AC आणि इकडे AC नाही. आणि फरक हे पण आहे की इकडे आवाज खूप येतो आणि आपल्या कंपार्टमेंटमध्ये ना जास्त आवाज येत नाही, एकदम शांत असते. पुढे ना एक नदी येणार आहे आता मी ते सर्वांना मॅपवरती ट्रॅक करत होतो. आता तुम्ही नदी आली ना तुम्हाला दाखवतो. आणि तो माणूस झोपला होता म्हणून मी परत ती पडदा बंद करून टाकतो. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो का बाहेर. हे शॉर्ट्स बघा कसे वाटतात, असं वाटतं आपण हेलिकॉप्टरमध्येच आहे. आणि पावसामुळे कसं सर्व पाणी बघा लाल लाल झालं. तुम्हाला सांगायचं आहे की ही ट्रेन फक्त चिपळूणलाच थांबते, नंतर डायरेक्ट पनवेल, ठाणे आणि दादर. आता तुम्हाला या ट्रेनच्या तिकीटबद्दल सांगतो. नॉर्मल स्लीपिंग जी असते ती 295ला आहे. मी जी तिकीट घेतली होती 3A ती 750 रुपये आहे आणि 2A 955 रुपीजची तिकीट आहे. आणि ट्रेनची क्लीनलीनेस विचार तर एकदम नॉर्मल होते, असं पण नाही की घाण आणि एकदमच क्लीन, एकदम हायफाय नाही, एकदम नॉर्मल. चला आता आपण आपल्या कंपार्टमेंटमध्ये जाऊ. तिकडे एक मेन गोष्ट काय होते की सर्वात बेस्ट जे असतं ना ते झोपायला मिळालं तर खूप छान, बसण्यापेक्षा ना झोपलेलं खूप छान. आता डायरेक्ट आपण पनवेल आल्यावरच उठूया. तिकडे तुम्ही बघू शकता आपलं पनवेल स्टेशन आलेलं आहे, पण गाडी आपली 40 मिनिट्स लेट आहे. इकडे 40 मिनटं लेट का, कारण ती 40 मिनटं लेटच आली आपल्या रेल्वे स्टेशन, रत्नागिरी रेल्वे स्टेशन. तर आता आपलं पनवेल स्टेशन चाललेलं आहे. पनवेलला राहणाऱ्यांनी पण व्हिडिओला लाईक करा आणि सांगा कोण कोण पनवेलला उतरतात, कारण मी आता बघितलं ना पनवेलला मोस्टली ही गाडी खाली झालेली आहे. तर आता ह्यानंतर मी तुम्हाला गाडीचा ब्लॉग दाखवेल की गाडी अजून कशी दिसते. चला आपण स्टार्ट करूया की गाडी कशी दिसते. बघा त्याचा दरवाजा असतो म्हणजे ACच्या हवा बाहेर नाही झाला. आणि इकडे तुम्ही बघू शकता इकडे लेफ्टला बघा सर्व बेडशीट दिलेले आहे, पिलो कवर दिलेले आहे. इकडे तुम्ही बघा ही कोकण रेल्वे नाही, ही सदर्न रेल्वेची पिलो कवर आहे. म्हणजे सदर्न रेल्वेमध्ये आपण ट्रॅव्हल करतो. आणि तुम्हाला 3A म्हणजे एक्सप्लेन करतो. 3A म्हणजे A म्हणजे AC आणि 3 म्हणजे त्याच्यात 3 झोपायला असतात बघा. आणि 2A म्हणजे AC पण त्याच्यात 2च झोपायला असतात. इकडे चार्जिंग स्लॉट असं साईडला आहे वरती, म्हणजे 2 जण यूज करू शकतात. आणि गाडी क्लीन करायला लास्टला असे माणसं येतात आणि ते लास्टला असे सर्व आपले जे बेडशीट दिलेले असतात ना ते सुद्धा काढायला येतात. आता लवकरच आपलं ठाणे स्टेशन येणार आहे आणि मी ठाणे स्टेशनला उतरणार आहे. तर ही लोकेशन आहे आपली डोंबिवलीची. ऑलमोस्ट आता 3 मिनटं आहे ठाणे स्टेशन यायला. तर मी माझी पॅकिंग आणि माझे सर्व बॅग्स घेतो आणि आपल्याला आता जायचं आहे घरी. आता काजल, ताई, बापू, मम्मी सर्व आपल्याला वेट करत असते. तर ट्रेनची जर्नी एकदम चांगली होती, मी जरासुद्धा थकलेलो नाही. मी आता विक्रोली स्टेशनला उतरणार आहे. हॅलो, नाहूर आला नाहूर. हां मी विक्रोलीला उतरून नाही विक्रोलीला उतरून रिक्षाने. मला तुम्हाला एक्सपिरियन्स सांगायचा आहे. झोपून जेव्हा माणूस येतो ना आणि ते पण AC क्लासमध्ये, तर त्याला थकावट जरा कमी होते. असं सकाळपासून झोपलेली आहे मी. झोपते ना तिकडे.